मित्रांनो, आज आपण राईड करतोय ती सज्जनगड पाहण्यासाठी। सज्जनगडाविषयी आपण आज बरंच काही जाणून घेणार आहोत। सज्जनगड हा साताऱ्यापासून जवळपास 15 ते 16 किलोमीटरच्या अंतरावर आहे। गडाच्या पार्किंग पासून पहिल्या प्रवेशद्वाराला पोहोचेपर्यंत आपल्याला समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या 11 मारुतीच्या मूर्तींचे दर्शन घडते। किल्ल्यावर जाणाऱ्या पायऱ्या सुस्थितीत आहेत। गडावर जाण्यासाठी 2 मार्ग आहेत। पहिला मार्ग परळीपासून आणि दुसरा मार्ग गजवाडीपासून। परळी हे पायथ्याचे गाव। परळीपासून गडावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत। गडावर जाण्यास परळीपासून 1 तास लागतो। गजवाडीपासून थेट गडाच्या कातळ माथ्यापर्यंत गाडीने जाता येते। इथून पुढे फक्त 15 मिनिटात माथ्यावर जाता येते। कसं वाटतंय? भरपूर पाऊस आहे मित्रांनो, आणि आता आपण आलो इकडे। 2 मंदिर आहेत बघा, खूप छान दिसतायत। हे बघा, हे पण मारुती मंदिर आहे। आणि इकडे गोमाता मंदिर आहे। आणि इकडे बाजूलाच परळीला जायला रस्ता आहे बघा। इकडून आता एक माणूस गेला इकडून, ते बघा तिकडे। मित्रांनो, हे पहिले महाद्वार आहे बघा, श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार। त्या पावसातच आपल्याला शूट घ्यावं लागणार आहे। भरपूर पाऊस आहे तरी पण आम्ही इकडे सज्जनगडला आलेलो आहोत, काय प्रॉब्लेम नाही आहे। हे बघा दरवाजा, बघा मित्रांनो, भव्य असा दरवाजा आहे, जबरदस्तच। हे दुसरे महाद्वार, श्री समर्थ महाद्वार असे याचे नाव आहे। 1700 साली सातारचा अजिंक्यतारा किल्ला औरंगजेबाने घेतला व लगेचच सरदारास सैन्य देऊन या गडास वेढा घालण्यास पाठविले। तेव्हा त्यावेळचा खंदा मराठावीर रणझुंजार परशुराम त्र्यंबक यांनी किल्ला रक्षणाचे कसून प्रयत्न केले। मर्दुमकीने लढलेल्या या महाद्वारावर महाभयंकर रणकंदन झाले आहे। आजही गडाचे दरवाजे रात्री 9 बंद होतात आणि सकाळी 5 उघडतात। श्री समर्थ महाद्वार ओलांडल्यानंतर लगेचच उजव्या बाजूला आपल्याला एक पारशी शिलालेख आढळतो। त्याचा अनुवाद मराठीत केलेला आहे।
परळी गाव जवळ असल्याने या किल्ल्याला परळीचा किल्ला असेही म्हणत. 1673 साली छत्रपती शिवरायांनी आदिलशहाच्या ताब्यातून हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला. शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी या गडावर कायमच्या वास्तव्यास आले. पुढे समर्थांनी या गडाचे नाव सज्जनगड असे ठेवले. हा किल्ला समुद्र सपाटीपासून सुमारे 3350 फूट उंचीवर आहे. कमानीतून पुढे आल्यावर आपल्याला घोडाळे तळे दिसते. या तळ्यातूनच घोड्यांना पिण्याच्या पाण्याची सोय केली जात असे. या तळ्याशेजारीच आपल्याला दगडी चुन्याचा घाणा दिसतो. गडाचे दगडी बांधकाम करताना जो चुना लागत असे तो इथेच तयार केला जाई. चुन्याचे दगड, गुळ, भाताची तूस व पाणी यांचे मिश्रण तयार केले जात असे. हा दगडी घाणा बैलांच्या सहाय्याने फिरवला जाई. पुढे आल्यानंतर आपल्याला मशिदी सारखं एक स्ट्रक्चर बघायला मिळत. ही वास्तू फार जुनी आहे. या वास्तूचा बराचसा भाग पडझड झालेला आहे. थोडं पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो अंगलाई देवीच्या मंदिराजवळ. स्वतः समर्थ रामदासांनी या देवीची स्थापना केलेली आहे. आम्ही या देवीचं दर्शन घेतलं. अंगलाई मंदिराच्या समोरच आपल्याला धर्मध्वजाची जागा दिसते. पूर्वी या ठिकाणी आपला भगवा झेंडा डौलाने फडकत राहत होता. मार्केट पासून पुढे उजव्या हाताला गेलं की पाण्याचे तळे आहे. याला सोनाळे तळे असे नाव आहे. पूर्वी या तळ्याचं पाणी पिण्यासाठी वापरत असत. या तळ्याशेजारीच आपल्याला एक विरगळ बघायला मिळाली. युद्धात वीरमरण आलेल्या व्यक्तींच्या आठवणीत कोरलेल्या स्मृतिशिळांना विरगळ असे म्हणतात. यात सर्वात खालच्या थरात प्रत्यक्ष युद्ध, दुसऱ्या थरात स्वर्गीय अप्सरा त्या वीराला नेण्यासाठी आलेल्या दिसतात आणि सर्वात वरच्या थरात तो वीर शिवपिंडाची पूजा करताना दाखवलेला असतो. बाजूलाच पेठेतील मारुती मंदिर आहे. इकडेही आपण दर्शन घेतलं.
या पेठेतील मारुती मंदिरासमोरच आपल्याला श्रीधर कुटी बघायला मिळते. आतमध्ये गेल्यावर समर्थ रामदास स्वामी व श्रीधर स्वामी यांच्या पादुका एका खोलीत ठेवल्या आहेत. शिवाय या दोघांच्या मूर्तीही इकडे पाहायला मिळतात. पेठेतील मारुती मंदिराच्या बाजूलाच आपल्याला समर्थ रामदासांची मोठी मूर्ती बघायला मिळते. ही मूर्ती जवळपास 6 फूट असून दिसायला खूप छान वाटते. हे मुख्य ठिकाण असून इकडे मठ व शेजघर आहे. या शेजघरात समर्थांच्या नित्य वापरातील वस्तू ठेवल्या आहेत. बाजूलाच मुख्य कार्यालय आहे आणि इकडे राम मंदिर दिसते आपल्याला. इकडेच समर्थांची समाधी आहे. मोहितने महाप्रसाद घेतलेला आहे. चला आता जाऊया. चल मित्रांनो, एवढ्या पावसात पण आपल्याला महाप्रसाद भेटलेला आहे. मोहित कसं वाटतंय? अरे वा. मित्रांनो, याच ठिकाणी आपण महाप्रसाद घेतला मगाशी. आणि वरती बघा, माकडे बघा, हे बघा. मित्रांनो, इकडे आपण जे राम मंदिर आहे तिकडे दर्शन घेतलं आणि श्री समर्थांची समाधी पण आहे तिथे पण आपण जाऊन दर्शन घेतलं. आणि पाठीमागे आहे ना समर्थांच्या ज्या नित्य वापरातील वस्तू होत्या त्या पण आपण आतमध्ये जाऊन बघितल्या. तिकडे कॅमेरा अलाउड नाही आहे. तर तिकडे म्हणजे वस्तू म्हणजे शिवरायांनी समर्थांना दिलेला पलंग आहे. अजून 2 हांडे आहेत मोठे, भले मोठे, मला वाटतं ते तांब्याचे हांडे आहेत. आणि ते कल्याण स्वामी म्हणजे समर्थांचे शिष्य, ते उर्मडी नदीतून पाणी भरून आणायचे. आणि ते हांड्याची साईज बघितली तर भीती वाटते. आपले 10-12 हांडे त्यात बसतील एवढा एक मोठा हंडा आहे. आणखीन शिवाय ते म्हणजे पान खाण्याचं पण, म्हणजे पान ठेवण्याचं पण त्यांचं एक भांडं आहे. प्लस ते पाणी भरायचा लोटा आहे ना, लोटा, पाण्याचा लोटा आहे. अजून त्यांच्या कुबडी काय काय ते बोलतात ना ते तसं आहे. आणि त्या एका कुबडीत तलवार पण असं तिथे लिहिलेलं आहे. अजून अशा बऱ्याच वस्तू आम्ही बघितल्या तर खूप छान असा अनुभव होता. तर शिष्य बघा, श्री वेण्णा स्वामी वृंदावन. मित्रांनो, इकडे पाठीमागे बघा, उरमोडी धरणाचा नजारा. भरपूर प्रमाणात हवा सुटलेली आहे. मित्रांनो, हे बघा, समर्थांनी स्थापन केलेलं धाब्याचा मारुती आहे इकडे. मित्रांनो, आता आपण नुकतंच त्या धाब्याचा मारुती तिकडून आपण इकडे आलेलो आहे चालत. तिकडे ठोसेघरचा रस्ता आहे, ठोसेघरला जातो पुढं. आणि इथला व्ह्यू बघा किती छान आहे. इथं बघा एक मंदिर दिसतंय पहिलं या साईडला.
मित्रांनो, सज्जनगड फिरायला खूप मजा आली. तरी पण बरीच ठिकाणं आपण एक्सप्लोअर केलेली आहेत. आणि तुम्हाला आमचा प्रयत्न कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त ब्लॉगमध्ये. तोपर्यंत थँक्स, बाय. जय शिवराय.